मी आता हे ज्यूस घेऊन मला 15 दिवस झालेले आहे। हे काही माझी ही दुसरी बॉटल आहे। पहिली बॉटल माझी संपलेली आहे। तर माझा गुडघा दुखत होता, गुडघा व्यवस्थित थांबला, अजिबात दुखत नाहीये आणि मला थायरॉइडचा पण त्रास आहे। तर मी आता टेस्ट केलेली आहे, अजून रिझल्ट आलेला नाहीये त्याचा आणि परत 1 महिन्याने टेस्ट करणार आहे आणि मी 3 महिने पूर्ण हे औषध घेणार आहे, याचा कोर्स पूर्ण करणार आहे। मग किती फरक पडतो ते पाहणार आहे, कारण मला आत्ताच आहे ना जवळजवळ मला अस्थमा म्हणजे दम्याचा पण त्रास आहे। दम्याच्या त्रासाला मला जवळजवळ 60 ते 70% फरक पडलाय। दिवाळीमध्ये मला या धुराने त्याने खूप त्रास होत असतो, यावेळेस इतका त्रास मला झालेला नाहीये आणि थायरॉइडला पण थायरॉइडसाठी हे चांगलं आहे, मला संगीता मॅडमने सांगितलंय असं। आता मी ते टेस्ट करणार आहे 3 महिने, मला तर थोडाफार फरक बऱ्यापैकी फरक झालेला आहे, तरी पण पूर्ण फरक केस गळतीवर पण चांगला रामबाण उपाय आहे असं ऐकण्यात आले माझ्या। आता ते मी स्वतः माझ्यावर ट्राय करून पाहणार आहे। तुम्हाला काय